चालेल चालेल. चालेल ना. हां हां. हो हो. हम्म. हो हो. हां हां. सुरेख पटका इथे मात्र कार्पेटच्या सहाय्याने खेळून काढलाय. फलंदाज नितीनाने ओळखलं होतं. मिडन आतमध्ये होता. मिडनच्या जवळ लॉंग ऑन बाउंड्री पलीकडे वन चौकार. या चौकारानं निश्चितच संघाचं खातं खोलते. या चौकारानं निश्चितच स्वतःचं खातं खोलते. धावसंख्या होती 5. एक डॉट आहे. दोन झाले. एक डॉट आहे का? पहिला डॉट आहे का ना? पहिला डॉट आहे का? हां. बाराला सांगितलं. पुन्हा एकदा सुरेख पटका. आता मात्र मिडन आतमध्ये घेतला. ती मिडनच्या बाजूने जागा बनवत असताना इथे खेळून काढला. एक सुरेख पटका एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री पलीकडे चौकार. अप्रतिम पटकेबाजी म्हणता येईल नितीनच्या माध्यमातून. आपण बघू शकता रिप्लाय मध्ये सुद्धा जागा बनवली पटका खेळण्यासाठी आणि मिडन आणि एक्स्ट्रा कव्हर बाउंड्रीच्या पलीकडे चेंडूला फेकून दिला. चौकार. पुन्हा एकदा सुरेख चेंडू. इथे मात्र कट करायचा होता परंतु फलंदाज नितीनाला समजलेलं नाहीये. हेमंत मात्र इथे गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू मात्र अप्रतिम होता. त्यानंतर लगातार 2 चेंडूंवर 2 चौकार लगावले. चौथा चेंडू सुद्धा सुरेख. पुन्हा एकदा अप्रतिम चेंडू कोलवर टप्प्याचा चेंडू. इथे मात्र संधी होती. थ्रो मात्र चुकीचा होतो. इथे मात्र फटका फसला आहे. निलेश बांगर जेल खाली आणि नितीनची केली संपुष्टात. अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल. इथे मात्र नितीन बाद होतो. एक मोठा झटका. एक मोठा मासा गळायला लागतोय. अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल. पहिलंच लागतं षटक हाताळत असताना हेमंत सोकांडेच्या माध्यमातून. इथे मात्र एक मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न केला होता. स्लॉगचं षटक असल्या कारण स्लॉगचा पुरेपूर फायदा घेण्याचा विचार होता नितीनच्या मनामध्ये परंतु तो विचार मात्र इथे पेटाळून लावत असताना मनसुबे इथे उधळून लावत असताना हेमंत नितीनच्या जागा भरून काढण्यासाठी मैदानात दाखल होत होतो. नौका फलंदाज रियान आणि वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं स्लॉगचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज होतोय निलेश. एका षटकाची समाप्ती झाली. त्या षटका समाप्तीनंतर धावसंख्या होती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 9 धावा. अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल आपल्या संघासाठी. हेमंत सोकांडे माध्यमातून दुसऱ्या आणि तिसऱ्या चेंडूवर मात्र चौकार आला असताना सुद्धा कमबॅक सुरेख पद्धतीने. इथे मात्र गती परिवर्तन आपल्या पहिल्या चेंडूवर आणि एक धाव येते डिक्लेअरच्या स्वरूपामध्ये. या एका धावेने मात्र धावफलक पुढे गेला. ते धावफलक होते ते 10 धावा. धावसंख्या इथे मात्र दुहेरी अंकात प्रवेश करते ती म्हणजे 10.
मोठे पटके खेळण्याची गरज असेल या षटकामध्ये सुद्धा अर्जुन टायगर संघाला. वाईट चेंडू स्वयं मारा, अवांतर चेंडू, अवांतर धाव. या अवांतर धावेने धावफलक पुढे गेले, धावफलक बनले 11. प्रत्येक षटकारात पुन्हा एकदा बॅटची कडा लागते, चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये. 1 धाव. या एका धावाने पुन्हा एकदा धावफलक पुढे जाते, धावफलक बनले गेले 12 धावा. अर्जुन टायगर संघातील प्रत्येक फलंदाजच नामी संधी, सुवर्ण संधी ते भाऊ शेलके आणि भाऊ प्रवडे आणि रुपेश शेलके यांच्याकडून प्रत्येक षटकारास 501 रुपयाचं पारितोषिक. इथे मात्र अप्रतिम चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या दिशेला निघतोय, यष्टीरक्षण सुरेख होत आहे. निलेश बांगर मात्र यष्टींच्या मागे आपली कामगिरी चोखपणे बजावतोय. निश्चितच नामी संधी इथे प्राप्त झाली आहे ती अर्जुन टायगर संघातील फलंदाजांसाठी. प्रत्येक षटकारास 501 रुपये. सन्माननीय भाऊ पवडे आणि रुपेश शेलके साहेब यांच्या माध्यमातून निलेशाच्या षटकातील 4था चेंडू. पुन्हा एकदा इथे मात्र हलकीच कट करायचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा यष्टांच्या मागे आपली कामगिरी चोखपणे बजावत असताना निलेश बांगर. इथे मात्र दुसरा झटका भेटतो, दुसरा गडी बाद होतो आणि आता मात्र मैदानात दाखल होतो तो म्हणजे एक हार्ड हिटर फलंदाज. या फलंदाजामध्ये क्षमता आहे, या फलंदाजामध्ये क्लास आहे, मोठे मोठे पटके खेळण्याची, कोणत्याही क्षणी चेंडूला सीमा पार पाठवण्याची. तो म्हणजे अत्तर शेख मात्र मैदानात दाखल होतो. अत्तर शेख यांसाठी एक सुवर्ण संधी. अत्तर शेखच्या प्रत्येक षटकारावर स्वराज्य ग्रुप अध्यक्ष रुपेश शेलके आणि भाऊ परडे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. अत्तर शेखच्या प्रत्येक षटकारावर. बघूया इथे मात्र धावसंख्या स्थिर झाली आहे. सुरेश चेंडू पडल्यानंतर अतिरिक्त उचली या चेंडूवर अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल आतापर्यंत. विचार केला गोलंदाजीचा तर शौर्य वॉरियर संघाकडून अप्रतिम गोलंदाजी होतीये. अर्जुन टायगर संघाला बांधून ठेवले, जकडून ठेवले. धावसंख्या स्थिर आहे 12 या अंकावर. 2 गडी बाद 12. आता मात्र पटका खेळायचा प्रयत्न झाला, क्षेत्ररक्षण मात्र अप्रतिम होत आहे. अत्तर शेख मात्र बाद होत आहे. अप्रतिम झेल तिथे कामेच्या माध्यमातून टिपण्यात यश प्राप्त झाले शौर्य वॉरियर संघाला. नितीन आणि अत्तर दोन मोठे फलंदाज बाद करण्यात यश प्राप्त झालंय. तिसरा झटका भेटतोय अर्जुन टायगर संघाला. 2 षटकांची समाप्ती होतीये, 2 षटकांची सांगता होतीये आणि धावसंख्या झाली होती फक्त आणि फक्त 12. 3 गड्यांच्या बदल्यात 12 धावा. आता मात्र मैदानात दाखल होत आहेत ते अर्जुन टायगर संघाचे सर्व विजयभाई भगत या शहापूर तालुका क्रिकेट असोसिएशनचे सर्व विजयभाई भगत मैदानात मात्र आता दाखल होत आहेत. ग्राउंडवर एकच जल्लोष, एकच उत्साह. भाई मात्र इथे फलंदाजी करण्यासाठी मैदानात दाखल होतात. विजयभाई भगत यांच्यासाठी सुद्धा एक नामी संधी. स्वराज्य ग्रुप अध्यक्ष सन्माननीय श्री रुपेश शेलके आणि भाऊ पवडे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक विजयभाई भगत यांच्या षटकारावर. तसेच प्रत्येक फलंदाजाला अर्जुन टायगरच्या सुवर्ण संधी आहे. 501 रुपयाचं पारितोषिक स्वराज्य ग्रुप अध्यक्ष
रुपेश शेळके आणि भाऊ पवडे साहेबांच्या माध्यमातून देण्यात येईल. वैयक्तिक दुसरा आणि सांघिक तिसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर सज्ज होतो गोलंदाज हेमंत. इथे मात्र अप्रतिम कॅच. वेस्टिंडच्या मागे इथे आपली कामगिरी अप्रतिम बजावत असताना निलेश बांगर विजयभाई वगैरेंची विकेट प्राप्त होती. हेमंत त्याला अप्रतिम निश्चितच हलक्या हाताने कट करून एक धाव घेण्याचा प्रयत्न केला होता परंतु बॅटची कडा लागली आणि अप्रतिम झेल टिपण्यात यश प्राप्त झाला. आपण बघू शकता रिप्ले मध्ये सुद्धा आपण बघू शकता अप्रतिम झेल टिपण्याचे यश प्राप्त झालंय. माझ्या मते या SNPL 2019 मध्ये हा सर्वोत्तम झेल असेल. आता मात्र विजयभाई वगैरेच्या जागी फलंदाजी करण्यासाठी मैदानात दाखल होतो तो निम्म्या. इथे मात्र क्लीन बोल्ड यू मिस आय हिट ट्रिपल अचित फर्निचर उद्ध्वस्त होत आहे. तिथे फलंदाज निमयाचे सॉरी रियान बाद होतोय. इथे मात्र बॅकफुटवर गेलाय तो अर्जुन टायगर संघ. 13 धावा आणि 5 गडी बाद. निश्चितच सुरेख गोलंदाजी बांधता येईल. हेमंतच्या माध्यमातून पहिलं षटक सुद्धा अप्रतिम त्याने हाताळलं होतं आणि आता मात्र तिसरं षटक संघाचं हाताळत असताना अप्रतिम कामगिरी अप्रतिम म्हणता येईल शौर्य संघासाठी. इथे मात्र अर्जुन टायगर संघाचे प्रत्येक फलंदाजाला नामी संधी आहे. स्वराज्य ग्रुप अध्यक्ष रुपेश शेळके आणि भाऊ पवडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. अप्रतिम चेंडू पडल्यानंतर कैसा खाली राहिला चेंडू. फलंदाज देवा याला समजत नाहीये. हा जो फलंदाज आहे देवा या फलंदाजाकडे पटके आहेत. एक क्लासिकल फलंदाज सुद्धा म्हणतो ओळखला जातो. आणि वाईड चेंडू अवांतर चेंडू अवांतर धाव. या अवांतर धावेने धावफलक पुढे गेले. धावफलक बनले गेले 14 या अंकावर. अजूनही या षटकामध्ये 2 चेंडू शिल्लक आहेत. इथे मात्र पटका केलायचा होता परंतु नोमॅन्स लँड मध्ये चेंडू पडतो. एक धाव धावून पूर्ण. या एकेरी धावेने धावफलक पुढे जाते. धावफलक बनले गेले 15. निश्चितच आता इथे कुठेतरी एक एक 2 धाव जमा करण्यावर भर द्यावी लागेल अर्जुन टायगर संघातील फलंदाजांना. कारण त्यांच्या संघामधील
जे स्टारकास्ट खेळाडू होते ते मात्र डगआउट मध्ये परतलेले आहेत. इथे मात्र एक एक दोन दोन धावा जमा करण्यामध्ये भर द्यावी लागेल. सुरेख फटका म्हणता येईल निम्याच्या बॅट मधून. तिथे मात्र क्षेत्ररक्षण गचाल होत आहे आणि 2 धावा येतात. 3 षटकांची सांगता होते समाप्ती होते. 3 षटकांची समाप्तीनंतर धावफलक बनले गेले 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 17 धावा. अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल हेमंत चोखंडेच्या माध्यमातून. आता मात्र गोलंदाजी मार्कवर सज्ज होते गोलंदाज संदेश. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज होतो संदेश. वैयक्तिक पहिला आणि सांघिक चौथं षटक हाताळण्यासाठी शौर्य आर्य संघाकडून. कर्णधाराने मात्र आता इथे धुरा दिले संदेशच्या खांद्यावर. इथे मात्र सुरेख फटका कार्पेटच्या साह्याने खेळून काढलाय. 1 धाव येते या चेंडूवर सुद्धा. या देवाकडे फटके आहेत परंतु ती ताकद नाहीये. निश्चितच 1-1 2-2 धाव जमा करण्यामध्ये माहिर आहे हा देव. आता माझं स्ट्राईकवर ते मात्र लेगबायच्या स्वरूपामध्ये 1 धाव येते. या एकेरी धावेने पुन्हा एकदा धावफलक पुढे जाते. धावफलक बनले गेले ते 19 धावा. संदेशाच्या षटकातील 3रा चेंडू सामना करण्यासाठी सज्ज आहे तो फलंदाज डावखुरा हाताचा. अप्रतिम गोलंदाजी. आपल्या गोलंदाजीचं कौशल्य दाखवत असताना पडल्यानंतर आतल्या दिशेला येतो चेंडू आणि फलंदाज निम्म्याला समजत नाही. इथे मात्र 1 धाव घेण्यामध्ये यश प्राप्त झालं आणि या एकेरी धावेने पुन्हा एकदा धावफलक पुढे जाते. धावफलक बनले गेले 20 धावा. स्ट्राईकवर जो फलंदाज आहे देव, या देवने नीरज स्पोर्ट्स आयोजित नीरज चषक 2019 मध्ये साई स्पोर्ट्स संघासमोर फलंदाजी करत असताना प्रतिम दर्जाची फलंदाजी पेश केली होती. तोच देव मात्र इथे फलंदाजी करतोय. बघा त्याच प्रकारची फलंदाजी करेल का. आता मात्र सुरेख फटका चेंडूला फेकून दिलाय सरळ डिब्बॅक स्कोअर लेगच्या रिझन मध्ये 2 बाउंड चौकार. या आहे नजाकत या फलंदाजाची, या आहे क्लास या फलंदाजाचा. अप्रतिम फटका. बघा मी अगोदरच म्हटलं होतं या फलंदाजाने साई स्पोर्ट्स संघासमोर अप्रतिम फलंदाजी केली होती. तोच फलंदाज इथे मात्र फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा सुरेख चेंडू पडल्यानंतर आतल्या दिशेला येतोय. हॅलो. इथे मात्र 4 षटकांची समाप्ती होती. सांगता होते 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलक बनले गेले 5 गड्यांच्या बदल्यात 24 धावा.
नाही इको लावायला काही नाही सध्या इलेक्शन आहेत ना. अरे पण इको मशीन डीजे नाही लावू शकत. इको 25 झाल्या सुकले बघा. इथे मात्र फटका केला गेलाय. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय. कामेश तिथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात आणि 2 धावा या चेंडूवर येतात. 2 धावा आणि धावफलक पुढे जाते. धावफलक बनले गेले 27 धावा. हॅलो, इथे युवा नेतृत्व आपल्याला बघायला भेटत आहे. ते असं एवढं एक तरुणाईचं एक जोरदार असं हरिओम मित्रमंडळ यांच कोणी इथे शहापूर यांच कोणी इथे आपल्याला बघण्यास भेटत आहे. इथे मात्र सुरेख चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झाला होता फलंदाजाच्या माध्यमातून, परंतु बॅटची कडा लागून डिक्लेअर झोन मध्ये 1 धाव. या एकेरी धावाने धावफलक पुढे जाते. धावफलक बनले गेले 28 धावा. अप्रतिम गोलंदाजी मानता येईल शौर्य आर्यस या संघाकडून. मात्र देव इथे मात्र मैदानात आहे. या देवने मात्र आदल्याच षटकामध्ये दाखवून दिला होता त्याचा क्लास. आणि आता मात्र क्रिकेटचा नेत्रदीपक फटका. चेंडू सरळ डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्रीच्या बाहेर. 1 बाउंड चौकार. मी म्हटलं होतं हा देव आहे, क्लासिकल फलंदाज आहे. क्लास आहे या फलंदाजाकडे, टेम्परामेंट आहे या फलंदाजाकडे आणि आपला क्लास दाखवत असताना इथे मात्र संघाला ज्या धावांची गरज आहे त्याच धावा गोळा करण्यामध्ये यश प्राप्त होतो. इथे मात्र फलंदाज देव याला आणि कणकरीत चौकार. या 4 धावांनी धावफलक पुढे गेले. धावफलक बनले गेले 32 धावा. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, परंतु तितकाच सुरेख फटका म्हणता येईल. 33 धावसंख्या एकेरी धावाने पुढे जाते आणि धावसंख्या देते 33. हॅलो, निश्चितच दुसऱ्या बाजूने जर देव याला जर चांगली साथ मिळाली निम्म्याची तर हा धावफलक मात्र 50च्या पार येऊ शकतो. आणि सुरेख फटका म्हणता येईल. डाऊन द ग्राउंडचा फटका, परंतु एकच धाव. सुरेख क्षेत्ररक्षण म्हणता येईल कामेशच्या माध्यमातून. या एकेरी धावाने पुन्हा एकदा धावफलक पुढे जातो 34 अंकावर. पाचव्या षटकातील शेवटचा चेंडू. पुन्हा एकदा सुरेख फटका केल्याचा प्रयत्न, परंतु बॅटची कडा लागते आणि 1 धाव डिक्लेअरच्या स्वरूपात. या एकेरी धावाने पुन्हा एकदा धावफलक पुढे जाते. धावफलक झाले ते 35. अप्रतिम फटकेबाजी मानता येईल देवच्या माध्यमातून. वैयक्तिक 12 धावसंख्येवर खेळतोय तो देव. ज्या धावांची आपल्या संघासाठी गरज होती त्याच धावा उभारण्यामध्ये यश प्राप्त होतं. 7 चेंडू आणि 12 धावांवर खेळतोय देव आणि सांघिक 6वं या इनिंगचं शेवटचं आणि वैयक्तिक दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज होते. संदेश सुरेख फटका, एकच धाव. या एका धावाने पुन्हा एकदा धावफलक पुढे जाते. धावफलक झाले ते 36 धावा. निश्चितच 2 ते 3 मोठे फटके या उर्वरित 5 चेंडूंवर आले तर एक सन्मानजनक स्कोर म्हणता येईल अर्जुन टायगर्स या संघाकडून. कारण समोरील संघामध्ये सुद्धा चांगले फलंदाज आहेत. पुन्हा एकदा मारायचा प्रयत्न केला होता, परंतु पुन्हा एकदा बॅटची काढा लागते आणि चेंडू डिक्लेअर झोन मध्ये. 1 धाव. या एका धावाने धावफलक पुढे जाते. धावफलक होते ते 37 धावा. आता मात्र इथे मात्र नीरजची चुकी होतीये.
अप्रतिम फटका देवच्या माध्यमातून पुन्हा एकदा वन ऑफ बाउंड्री पलीकडे वन बाउंड चौकार. आहे जल्लोष अर्जुन टायगर संघाचा, आहे जल्लोष या शहापूर तालुक्याचा. कारण इथे मात्र एक छोटा खेळाडू मात्र मोठी पटकेबाजी करत असताना, मूर्तीमान परंतु कीर्ती महान करून दाखवत असताना पुन्हा एकदा मारायचा प्रयत्न केला होता, परंतु पुन्हा एकदा बॅटची कडा लागते आणि एक धाव. निश्चितच या देवच्या माध्यमातून चांगली पटकेबाजी होतीये. धावसंख्या होती एकेरी धावेने 42 धावसंख्या. उलटा चेंडू होता, त्याचा पुरेपूर फायदा घेता आलेला नाहीये. आणि इथे मात्र रनआउटच्या स्वरूपात एक गडी बाद होते. देव मात्र इथे रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद होते. निश्चितच प्रेक्षकांना जर या देवची फलंदाजी आवडली असेल तर या देवसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. अप्रतिम पटकेबाजी आपल्या संघासाठी या देवच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. मूर्तीमान परंतु कीर्तिमान करून दाखवत असताना हा देव वाईट चेंडू अवांतर धाव येते. या अवांतर धावाने धावफलक पुढे जाते. धावफलक झाले ते 43. शेवटच्या चेंडूवर सुद्धा एक धाव येते आणि एका धावेने धावफलक होते 44 धावा. 45 धावांचं काहीसं माफक काहीसं कठीण असं आव्हान इथे मात्र समोर ठेवण्यामध्ये यश प्राप्त झालंय. अप्रतिम फलंदाजी बघायला मिळाली आपल्याला. अर्जुन टायगर संघातील देव या फलंदाजाची मूर्ती लहान परंतु कीर्तिमान करून दाखवत असताना बघा आपल्या शहापूर तालुक्यातील जेडी सुद्धा मूर्ती लहान परंतु कीर्तिमान करून दाखवते. आणि त्याच प्रकारची इथे मात्र पटकेबाजी करून दाखवत असताना देव सुद्धा हॅलो. हरिओम संघाचं जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे. कारण एवढं लहान वयाच्या इथे खेळाडू जे आपल्या संघामध्ये आहेत आणि मोठमोठ्या बलाढ्य संघाला इथे आपण चॅलेंज देऊन हरवून आज या स्टेजवर आहेत, आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. आज आपण इथून जरी हार का जिंकलो पण आज आपण शहापूरकरांचं एवढं मन जिंकलेलं आहे का ही हार म्हणजे हार नाही, एक प्रकारे हरिओम संघाची इथे जीत आहे. शहापूर तालुका क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त मान्यतेने साकार झालेली शहापूर प्रीमियर लीग 2019, त्याचप्रकारे शहापूर नगर पंचायत प्रीमियर लीग 2019. मी समालोचक योगेश भागरे तमाम क्रिकेट रसिकांचं सहर्ष हार्दिक स्वागत करतो. इथे मात्र अर्जुन टायगर संघाने प्रथम फलंदाजी करत असताना 45 धावांचं काहीसं माफक आणि काहीसं कठीण असं आव्हान शौर्य संघासमोर ठेवलेलं आहे. आणि शौर्य संघाकडून सलामीची जोडी मात्र मैदानात दाखल होती, ती म्हणजे निलेश बांगर आणि हेमंत सोकांडे. आणि प्रथम श्लॉकचं षटक हाताळण्यासाठी अर्जुन टायगर संघाकडून प्रथम षटक हाताळेल तो अत्तर शेख. सिग्नल लक्ष ठेवणे अंपायरच्या सिग्नलकडे लक्ष राहू
त्यांना जिंकायचं असेल तर यातला एक टिकणं भागेल. त्यांना जिंकायचं असेल तर यातला एक राहणार आणि जर हे दोघे गेले तर मग इकडे विजय निश्चित आहे. सोहम फायटर संघाचे कर्णधार सोहम फायटर्स संघाचे कर्णधार आमचा आवाज जर आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया आपण समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा आहे. स्ट्राईकचा बार सांभाळतो तो शौर्य संघासाठी हेमंत सोकांडे आणि नॉन स्ट्राईकचा बार सांभाळेल तो निलेश बांगर. त्याची गोलंदाजी मार्ग गोलंदाज सज्ज होतो अत्तर. पहिला चेंडू इथे मात्र गडी बाद होतोय. आहे जल्लोष अर्जुन टायगर संघाचा, आहे जल्लोष हरिओम संघाचा. अप्रतिम झेल ज्यासाठी स्लिप तैनात केली होती त्या स्लिपच्या हातामध्ये जाऊन झेल पडला. प्रथमेश हा मात्र इथे स्लिप मध्ये तैनात होता आणि अतिश शेट्टी यांच्याकडून ज्या क्षेत्ररक्षकाने हा झेल टिपलाय प्रथमेश याला 200 रुपयाचं पारितोषिक. एक मोठा मासा गळाला लागला तो म्हणजे हेमंत सोकांडे. अप्रतिम गोलंदाजी म्हणता अत्तरच्या माध्यमातून इथे आपल्या संघासाठी ज्या सुरुवातीची गरज आहे ती सुरुवात प्राप्त करून देतोय. आणि आता मात्र हेमंतच्या जागी फलंदाजी करण्यासाठी मैदानात दाखल होतो तो कामेश. लक्ष जरी छोटं असलं तरी फाईट करण्याची ताकद आमच्या मध्ये आहे हे दाखवून देत असताना इथे मात्र अर्जुन टायगर संघ इथे मात्र अवांतर चेंडू अवांतर धाव्याने मात्र संघाचं खातं खोलतंय. धावसंख्येचा शुभारंभ होतोय आणि धावसंख्या होती 1 गडी बाद 1. सोहम फायटर संघाचे कर्णधार आणि युवराज स्टार संघाचे कर्णधार इथे मात्र सुंदर पटरा कामेशच्या बॅट मधून पॉइंटच्या डोक्यावरून इथे मात्र चेंडू फेकून दिलाय. सीमा पार चौकार. चार धावांनी मात्र धावफलक पुढे गेले. धावफलक झाले ते 5. पुन्हा एकदा पॉइंटच्या दिशेला खेळून काढले चेंडू. निर्धाव मात्र चेंडू येतो. सुरेख कमबॅक म्हणता येईल इथे. पहिल्याच चेंडूवर मात्र गडी बाद करण्याचे यश प्राप्त झालं होतं. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका परंतु डिक्लेअरच्या स्वरूपामध्ये 1 धाव. या एकेरी धावेने धावफलक पुढे जाते. धावफलक बनला गेले ते 6. 1 गडी बाद 6 धावा. अप्रतिम चेंडू पडल्यानंतर आतल्या दिशेला आला. फलंदाज निलेशाने चेंडू सन्मान दिला. निश्चितच चांगल्या फलंदाजाची खासियत असते
खराब चेंडूवर प्रहार करणं आणि चांगल्या चेंडूला सन्मान देणं यालाच तर क्रिकेट म्हणतात. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू स्ट्राईकवर आहे तो निलेश बांगर. आता मात्र चेंडू फेकून दिला आहे, चेंडूला भिडकावून दिला, चेंडू जातोय 6 धावांसाठी. षटकार A1 क्वालिटीचा ब्रँडेड षटकार इथे पेश करत असताना आपल्या संघासाठी फलंदाज निलेश बांगर. या षटकाराच्या सहाय्याने षटक समाप्त होत आहे आणि पहिल्या षटकानंतर धावसंख्या होती 12, एका गड्याच्या मोबदल्यात 12. म्हणजे पहिला चेंडूवर कुठेतरी हेमंत सोखंडेचा विकेट प्राप्त केल्यानंतर निश्चितच अर्जुन टायगर संघाला चांगली सुरुवात झाल्याचा निश्चितच एक मनसुबा होता. मात्र कामेश आणि निलेश या दोघांनी चांगलं प्रहार करत असताना 12 धावसंख्या इथं मात्र जमा केले. गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं प्रथमेश. आता मात्र कव्हरच्या डोक्यावरून 2 बाउंड चौकार. या चौकारानं मात्र धावसंख्या पुढे जाते. धावफलक झालाय ते 16 धावा. धावसंख्या होते 16. पहिल्या चेंडूवर इथं मात्र प्रथमेशाचं स्वागत करत असताना कामेश चौकाराच्या सहाय्यानं. आता मात्र इथे इन्स्विंगर चेंडू होता, पडल्यानंतर आतल्या दिशेला आला आणि फलंदाज कामेशाला समजला नाही. चेंडूला मात्र केलाच्या नादामध्ये हलकेच हाताने चेंडू मात्र बॅटची टॉपेज घेऊन सरळ गोलंदाजाच्या हातामध्ये. सोहम पायटे संघाचे कर्णधार आणि युवराज स्टार संघाचे कर्णधार. पहिल्या चेंडूवर मात्र चौकार आल्यानंतर सुरेख पद्धतीने कमबॅक करतो गोलंदाज प्रथमेश. कामेशाची विकेट मात्र प्राप्त करतो आणि षटकातील तिसरा चेंडू. अप्रतिम गोलंदाजी मानता येईल. बघा गोलंदाज सर्व खेळाडूंकडे बघितलं तर सर्व खेळाडू हे मात्र अंडर-21 आहेत. कामगिरी मात्र अप्रतिम करतात आपल्या संघासाठी. अप्रतिम चेंडू पुन्हा एकदा पॉइंटच्या डोक्यावरून केल्याच्या नादामध्ये चेंडू मात्र बीट होत आहेत. यष्टिरक्षण मात्र तिथे विजयभाई अप्रतिम करतायत आपल्या संघासाठी. अर्जुन टायगर या संघासाठी अप्रतिम गोलंदाजी मानता येईल. धावसंख्या होती ती 17. धावसंख्या काहीशी स्थिर राहिली आहे. धावसंख्येला मात्र बांधून ठेवण्यामध्ये यश प्राप्त होत आहे. पुन्हा एकदा चेंडू मारण्याच्या नादामध्ये अप्रतिम गोलंदाजी. वारंवार इन स्विंग चेंडू होत, वारंवार स्विंग होत. फलंदाजाला मात्र समजत नाहीये. अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल इथे अर्जुन टायगर संघाची. प्रथमेश या गोलंदाजाची अप्रतिम कामगिरी आपल्या संघासाठी.
मी म्हटलं होतं टार्गेट छोटा असलं तरी लढण्याची जिद्द मात्र या खेळाडूंमध्ये आहे आणि ते जिथं मात्र दाखवून देत असताना बघा सुरेख चेंडू स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये अप्रतिम क्षेत्ररक्षण अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल फक्त आणि फक्त 5 धावा देत या षटकामध्ये एक गडी बाद करण्यात यश प्राप्त झाले गोलंदाज प्रथमेश याला 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 17 2 गडी बाद 17 आणि पुन्हा एकदा इथे मात्र गोलंदाजी मार्कआउट गोलंदाज सज्ज होत अत्तर शेख निश्चितच या अत्तरच्या मनामध्ये कुठेतरी विचार असेल की आपण जर निलेश बांगरची विकेट घेतली तर आज सामना मात्र इथे रंगतदार बनू शकतो हलक्या हाताने कट केलेला चेंडू त्यावर मात्र एक धाव घेण्यात यश प्राप्त होते निलेश याला इथे मात्र गती परिवर्तन केलं होतं गोलंदाज अत्तर याने अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल अप्रतिम गोलंदाजी एक धाव येते या चेंडूवर सुद्धा आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचे आर्यन मित्र मंडळाकडून हार्दिक हार्दिक स्वागत इथे मात्र सुरेख फटका चेंडू जाते काळू कॉर्नरच्या दिशेने 2 बाउंड चौकार या चौकारानं मात्र धावसंख्या पुढे जाते धावफलक जाते ते 23 या अंकावर एक संघर्षमय चौकार पेश करत असताना इथे आपल्या संघासाठी निलेश बांगर बघा इथे मात्र स्वतःच्या खांद्यावर धुरा घेतली आहे विजयाची निलेश बांगर याने पुन्हा एकदा हलक्या हाताने कट केलेला चेंडू एकच धाव मात्र या चेंडूवर येते अप्रतिम अप्रतिम कामगिरी म्हणता येईल त्याची शांत आणि संयमी केली इथे पेश करत असताना शौर्य संघासाठी आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा निलेश बांगर इथे मात्र
या फलंदाजामध्ये क्लास आहे, फॉर्म सुद्धा आहे त्याच्या सोबत आणि त्याच फॉर्मचा तो इथे उपयोग करतोय. अप्रतिम चेंडू, इथे मात्र लेग बाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव. इथे मात्र हवेमध्ये चेंडू आणि क्षेत्ररक्षक मात्र इथे झेल खाली होते, परंतु झेल सुटला गेला. निश्चितच हा झेल जर पकडला असता तर या सामन्यामध्ये काहीशी रंगत वाढली असते, परंतु इथे मात्र झेल धरून तिला दान केला जातो. एक जीवनदान प्राप्त होते फलंदाजाला. धावसंख्या झाली ती 3 षटकांच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद 26 धावा. अजूनही 18 चेंडू आणि 19 धावांची गरज. निश्चितच तिथे जर झेल पकडला असता तर सामन्यामध्ये काहीशी रंगत वाढली असते. अठरा चेंडू आणि 19 धावांची गरज इथे मात्र विजयासाठी शौर्य वॉरियर्स संघाला. तर निश्चितच चांगली गोलंदाजी जर झाली इथे मात्र ज्या प्रकारचं पहिलं षटक या प्रथमेशने हाताळलं होतं त्याच प्रकारचं जर हा षटक हाताळलं तर सामन्यामध्ये रंगत वाढू शकते. फटका मात्र अप्रतिम आहे. क्षेत्ररक्षक नितीन मात्र तिथे सज्ज. इथे मात्र एक दुहेरी चौथी धाव म्हणता येईल आणि या दोन धावांनी धावफलक पुढे जाते. धावफलक झाले ते 28. अप्रतिम म्हणता येईल फटकेबाजी. इथे मात्र फटका फसला. क्षेत्ररक्षक मात्र इथे आहे परंतु चौकार. बघा ज्यावेळी चौकार गेला त्यावेळी निश्चितच तिथे मात्र क्षेत्ररक्षकांनी झेल सोडला होता. त्याच्या मनामध्ये कुठेतरी कलबल उडाली असेल की आपण जर झेल सोडला नसता तर हा चौकार सुद्धा वाचला असता. या चौकाराच्या साह्याने धावफलक झाले ते 32 धावा. पुन्हा एकदा सुरेख फटका आणि त्या फटक्यावर मात्र 4 धावा. अप्रतिम फटकेबाजी म्हणता येईल. या 4 धावांनी निश्चितच धावफलक पुन्हा एकदा पुढे गेले. धावफलक बनलं गेले 36 धावा. अजूनही विजयासाठी 9 धावांची गरज. विजयासाठी 9 धावांची गरज. हलकत पॉइंटच्या वरून खेळायचा प्रयत्न होता परंतु बॅटची कडा लागून चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये. 1 धाव. या एका धावाने पुन्हा एकदा धावफलक पुढे जाते. धावफलक बहुते ते 37 धावा. कुठेतरी चांगली फटकेबाजी पाहायला मिळतीये शौर्य वॉरियर्स संघाकडून. इथे मात्र फटका फसलाय. क्षेत्ररक्षक मात्र तिथे तैनात होते परंतु झेलपर्यंत पोहोचू शकत नाही आणि 2 धावा येतात.
या 2 धावाने धावफलक पुढे जाते. धावफलक होत येते 39 धावा. अजूनही विजयासाठी 6 धावांची गरज. पुन्हा एकदा सुरेख फटका. आणि चौकार. आता मात्र विजयासाठी फक्त आणि फक्त 12 चेंडू आणि 2 धावांची गरज. एक औपचारिकता एक सामन्यामध्ये शिल्लक, परंतु आता मात्र विजयभाई भगत ज्या गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू दिलाय तो गोलंदाज बघा. या गोलंदाजाने मात्र नीरज चषकामध्ये अप्रतिम गोलंदाजी केली होती. या गोलंदाजामध्ये क्षमता आहे. या गोलंदाजाने श्रावण डोंगरे, कैलास बांडे या फलंदाजांना रोखून ठेवलं होतं. इथे मात्र गडी बाद होता, परंतु बिमर चेंडू, नो चेंडू. हा गोलंदाज बघा अप्रतिम. शौर्य संघ इथे मात्र विजयी होतो.